नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहता झी 24 तास पासवर्ड श्रीमंतीचा. या आमच्या खास कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. प्रेक्षक हो, श्रीमंत होऊ इच्छिणाऱ्यांनी आपल्या पैशांची योग्य गुंतवणूक कुठे, कशी, किती करावी याविषयी या कार्यक्रमात आपण मार्गदर्शन घेत असतो. आणि खास करून शेअर मार्केट आणि त्यातील फायदे तसंच गुंतवणुकीचे विविध पर्याय याविषयी या कार्यक्रमात आपल्याला मार्गदर्शन मिळत असतं. तर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करत असताना काय काळजी घ्यावी, कशी गुंतवणूक करावी, ट्रेडिंग कसं करावं, या सगळ्या गोष्टींविषयी SR कन्सल्टन्सीचे संचालक शशांक रावले सर आपल्याला हे मार्गदर्शन करत असतात. तर शशांक सरांचं आपल्या या खास कार्यक्रमात आज स्वागत करूया. शशांक सर, खूप खूप स्वागत आपलं. तर आज शशांक सर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आणि तो विषय अत्यंत महत्वाचा आहे. आणि विषय आहे की योग्य गुंतवणूक करण्यासाठी 10 पर्याय नेमके कोणते असतात आणि या विषय यशस्वी गुंतवणुकीचे 10 नियम आपण आज शशांक सरांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग चर्चेला सुरुवात करूया. शशांक सर, यशस्वी गुंतवणूकदार होण्यासाठी योग्य गुंतवणूक करणं हे खूप महत्वाचं असतं आणि त्याविषयी आज तुम्ही मार्गदर्शन करणार आहात. तर ते असे नेमके 10 नियम कोणते आहेत, त्यापैकी पहिला नियम असा कोणता की ज्याच्या थ्रू यशस्वी गुंतवणूक होऊ शकते? पहिला आणि सर्वात मोठा इम्पॉर्टंट नियम माझ्या माझ्यामध्ये असा असेल तो म्हणजे योग्य ते ज्ञान घेणं. आज होतं असं की आज आपण नोकरी व्यवसाय करतो, आपण पैसे कमवतो, मेहनत घेतो, पण आपण कमवलेले पैसे नेमके आपल्याला कुठे गुंतवायचे, कसे वाढवायचं ज्ञान नसतं. आपण काय करतो, आपण कुठल्या तरी एजंटच्या भरोश्यावर आपण राहतो. बाबा मला हे ज्ञान घ्यायला वेळ नाही किंवा मला या गोष्टीची आवड नाही असं आपण म्हणतो आणि आपण एजंटकडे जाऊन हे पैसे देतो. जे एजंट असतात, समजा तुम्ही म्युच्युअल फंड एजंट पकडला, इन्शुरन्स एजंट पकडला किंवा कुठल्या बँकेचा एजंट पकडला, तर या एजंट लोकांना त्या विशिष्ट गोष्टीचं थोडंफार ज्ञान असतं किंवा त्यांना मार्केटिंगचं ज्ञान असतं. पण त्यांना गुंतवणूक म्हणजे कुठल्या गुंतवणूक कसा किती फायदा होईल, खरोखर फायदेशीर आहे की नुकसानदायक आहे, त्याचं इनडेप्थ ज्ञान त्यांना नसतं. आणि अशा लोकांच्या भरोशावर तुम्ही पैसे गुंतवता आणि तुम्हाला 2, 5, 10 वर्षांत कळतं बाबा मी माझी गुंतवणूक चुकली आणि मला चांगला काही तेवढा फायदा झालेला नाही आहे आणि आपले मेहनतीचे पैसे हे योग्य ठिकाणी जात नाही. लक्षात घ्या, जेवढं तुमचं काम महत्वाचं आहे तेवढं किंवा किंमत त्यांनी जास्ती तुम्हाला याचं ज्ञान घेणं गुंतवणीचं हे फार महत्वाचं आहे. का? जोपर्यंत तुम्ही काम करता, तुम्ही पैशासाठी काम करता, तुम्हाला तेवढं फायनान्शियल अवेअरनेस हे मिळणार नाही. पण ज्यावेळी तुम्ही तुमच्या पैशाला कामाला लावाल त्यावेळी तुम्हाला भरपूर जास्त फायनान्शियल यश मिळू शकतं. जे की तुम्ही त्याचं योग्य ज्ञान घेतलं तुम्हाला नक्कीच ते गोष्टी फायदेशीर ठरू शकतात. आणि लक्षात घ्या, आपल्याला वाटतं की बाबा भरपूर डिफिकल्ट असेल किंवा मला समजणार नाही, कळेल की नाही, जमेल की नाही, असं काही करायची गरज नाही आहे. तुम्ही जर खरोखर इंटरेस्ट घेतला तुम्हाला भरपूर सोप्या भाषेत तुम्हाला इझिली तुम्हाला हे तुम्ही समजून घेऊ शकता आणि तुम्हाला त्याच्या नक्कीच त्याला तुम्हाला फ्युचरमध्ये तुम्हाला फायनान्शियल भरपूर चांगला फायदा हा होऊ शकतो असं मला वाटतं. योग्य ज्ञान घेणं फार इम्पॉर्टंट असं मला वाटतं. हा पहिला नियम आहे. जे महत्वाचे 10 नियम आहे योग्य यशस्वी गुंतवणूकदारांसाठी ते म्हणजे योग्य ज्ञान घेणं. मग ज्ञान संकलित केलं, आता ज्ञान मिळालंय, माहिती मिळाली आहे, मात्र आता गुंतवणूक कशी करायची त्यासाठी कोणते नियम आहेत पुढचे? दुसरा नियम म्हणजे असा आहे तो जो की भरपूर इम्पॉर्टंट आहे, म्हणजे तुमचा रिस्क आणि रिवॉर्ड किती. जिकडे पण तुम्ही पैसे गुंतवत आहात तिकडे तुमचा रिस्क किती आणि रिवॉर्ड किती आहे ओके, ते तुम्हाला बघणं फार इम्पॉर्टंट. आज होतं असं मॅडम, स्पेशली आपली मराठी माणसं पाहिले, जिकडे कमी रिस्क आहे, जिकडे सेफ्टी आहे त्या ठिकाणी पडतो. ठीक आहे, सेफ्टी असेल पण लक्षात घ्या, तुम्ही सेफ्टीच्या जास्ती गेला तर तुमचे तुम्हाला रिटर्न चांगले मिळणार नाही. एवढे कमी रिटर्न्स मिळतात की जे कदाचित महागाईला बीट करू शकत नाही. स्पेशली समजा आपण FD मध्ये पाहिलं किंवा इव्हन इन्शुरन्स मध्ये आपण गुंतवून ठेवले असले पैसे, तर इव्हन किंवा PPF बॉन्ड्स वगैरे आहेत, हे 10% तुम्हाला फार कमी रिटर्न्स हे देतात. म्हणजे जर महागाई 12-13-14% वाढ असेल तर तुम्हाला रिटर्न्स जे आहेत हे मॅक्झिमम 6-7-8% देतात. कमीत कमी 4-5% गॅप राहतो आणि होतं असं की महागाई तुमचे पैसे खात जाते. मग सेफ्टी कसली पैशाची, तुमचे पैसे उलटे महागाई खात चालले. तर अशा गुंतवणूक बघा जिकडे ठीक आहे तुम्हाला प्रॉपर कॅल्क्युलेटेड रिस्क पण घ्यायला मिळेल आणि त्यावर तुम्हाला त्याच्यावर चांगले रिटर्न्स देखील मिळते. म्हणजे दोन्हीचं संतुलन हे असलं पाहिजे, रिस्क पण थोडीफार असली पाहिजे आणि तिकडे चांगला रिवॉर्ड देखील त्या ह्याच्यामध्ये असला पाहिजे. तर हे माझा दुसरा नियम असेल, रिस्क रिवॉर्ड तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. मग तिसरा नियम नेमका काय आहे? तिसरा आपला जो नियम आहे ते म्हणजे मला बोलायला आवडेल चूज राईट अँड होल्ड टाईट. ओके, म्हणजे लक्षात घ्या, तुम्ही ज्यावेळी गुंतवणूक करता ज्यावेळी तुम्हाला जे रिटर्न्स मिळतात ते 3 गोष्टींमुळे तुम्हाला रिटर्न्स हे मिळतात. त्याच्या पहिली जी गोष्ट आहे ते म्हणजे तुम्ही जसं आपण ज्ञानाबद्दल बोललो, नॉलेजबद्दल बोललो, तुम्ही योग्य ते ज्ञान घेतलंय त्या गुंतवणूकबद्दल, तुम्ही योग्यरित्या गुंतवणूक केली त्यामध्ये तुम्ही ज्ञान घ्यायला आणि त्याचा अभ्यास करायला तुम्ही त्याच्यामध्ये वेळ दिला तर त्याचा रिवॉर्ड म्हणून तुम्हाला पैसे मिळतात. 1. सेकंडली म्हणजे लोकांना वाटतं की मी पैसे गुंतवलेत म्हणून मला रिटर्न्स मिळतात. लक्षात घ्या, तुम्ही तर बँकेत पण पैसे गुंतवता, तुम्हाला रिटर्न्स एवढे मिळतात का? नाही मिळत. कारण तिकडे तुम्ही तुमच्या पैशाची रिस्क घेत नाही. ओके, तर कॅल्क्युलेटेड रिस्क, आपण दुसरा नियम बोललो, कॅल्क्युलेटेड रिस्क घेणं हे फार इम्पॉर्टंट आहे. तर तुम्ही जेवढे पैशाची रिस्क घेता
त्यावेळी तुम्हाला रिटर्न्स हे मिळतात. ओके, सो प्रॉपर कॅल्क्युलेट रिस्क घेणं हे फार इम्पॉर्टंट असतं. अँड थर्ड अँड द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग म्हणजे ते म्हणजे पेशन्स. जे आपण बोललो चूज राईट अँड होल्ड टाईट. चूज राईट म्हणजे तुम्ही चांगला अभ्यास करून तुम्ही प्रॉपर गुंतवणूक निवडाल. अँड होल्ड टाईट म्हणजे काय की तुम्हाला जास्ती कालावधी ते गुंतवणूक ठेवायचे आहेत. आज होतं असं आपल्याकडे पेशन्स नसतो, आपल्याला लगेच शॉर्ट टर्म मध्ये रिझल्ट पाहिजे असतात. बाबा आज मी गुंतवलो की आज काही चालू केलं मला काही रिझल्ट पाहिजे. लक्षात फ्रेंड्स, नुसतं शेअर बाजार नाही तर तुम्ही बाकी काही आयुष्यात करत असाल. तुम्ही नोकरी करत असाल, तुम्ही व्यवसाय करत असाल, तुम्ही एखादा विद्यार्थी असाल किंवा तुम्ही हाऊसवाईफ पण असाल, तुम्हाला एखादी गोष्ट अचीव करायची आहे, तुम्हाला जर यश पाहिजे असेल तर तुम्ही जर शॉर्ट टर्ममध्ये विचार केला तर कदाचित मिळेल ना मिळेल, पण तुम्हाला पेशन्स ठेवणं हे इम्पॉर्टंट असतं. जर तुम्ही पेशन्स ठेवला, तग धरला, त्यावर मेहनत घेतली, फळाची अपेक्षा नाही केली, तुम्हाला काही वर्ष तुम्हाला भरपूर चांगलं यश संपादन झालेलं दिसेल. लक्षात घ्या, असं म्हटलं आता की जर तुम्ही गुंतवणूक करत असाल तर तुम्ही एकदा गुंतवणूक करून जर तुम्ही ते विसरून गेला मी कुठे गुंतवणूक केली तर तुम्हाला भरपूर चांगले पैसे हे कमवता येतात. तुम्ही विसरून जा तुमच्या गुंतवणूक, तुम्हाला काही वर्ष दिसले माझे पैसे भरपूर वाढलेले. तर पेशन्स ठेवणं हे फार इम्पॉर्टंट आहे. माझा हे तिसरा माझा नियम असेल. नक्कीच. तर प्रेक्षक हो, श्रीमंत होण्यासाठी यशस्वी गुंतवणुकीचे 10 खरं तर पर्याय जे आहेत ते खरं तर आपल्याला शशांक सर सांगत आहेत. खरं तर गुंतवणूक करताना हे नियमांचं पालन करणं हे खूप महत्त्वाचं असतं, कारण हे स्टेप बाय स्टेप जर आपण पालन करून गुंतवणूक केली तर निश्चितच यश आपलं आहे आणि श्रीमंत होण्याचा मार्ग हा आपलाच असतो. तर आपण सांगितलं की माहितीचं संकलन, त्याचबरोबर कॅल्क्युलेटेड रिस्क घेणं हे खूप महत्त्वाचं आहे, आणि तिसरा नियम खूप महत्त्वाचा सांगितलं, पेशन्स, जो की खरंच बऱ्याच जणांमध्ये नसतो. त्यांना असं वाटतं आत्ता गुंतवणूक झाली की आपल्याला लगेचच पैसा मिळायला पाहिजे, मात्र तसं नसतं, पेशन्स ठेवणं महत्त्वाचं असतं. तर चौथा नियम यासोबतच असा कोणता आहे यशस्वी गुंतवणूकदारासाठी? चौथा आपला नियम असेल तो म्हणजे डायव्हर्सिफाय युअर फंड. तुमचे जे पैसे आहेत ते वेगळ्या ठिकाणी डायव्हर्सिफाईड असला पाहिजे. होतं असं अनिता मॅडम पाहिलेलं मी की एखादी व्यक्ती कुठे गुंतवणूक करते, मे बी शेअर्समध्ये गुंतवणूक करत असेल किंवा कुठे, तर त्यांना म्हणजे एका त्यांना प्रेम होऊन जातं की त्याच्या लोक गुंतवणूक करत बसतात. उदाहरण घ्या, एखादी व्यक्ती समजा प्रॉपर्टीमध्ये पैसे गुंतवते तर त्यांना सगळे ते पैसे आपले प्रॉपर्टीमध्ये लावतात, किंवा एखादी गोल्ड मेड असते सगळे पैसे गोल्ड मेड लावतात. तर असं न करता पहिले मी तुमचे वेगळ्या ठिकाणी पैसे गुंतवलेले असे पाहिजे, म्हणजे काही पैसे प्रॉपर्टी, काही पैसे गोल्ड, काही पैसे फिक्समध्ये असले पाहिजे, काही पैसे शेअर बाजार असले पाहिजे. तुमचं जर प्रॉपर जर फंड डायव्हर्सिफाईड असेल, भले तो छोटा पैसा असो किंवा मोठा पैसा असो, तुम्ही जर तो प्रॉपर डायव्हर्सिफाय केला तुम्हाला म्हणजे तुमची रिस्क पण कमी होते, आणि तुम्ही जर तो योग्य अभ्यास करून जर गुंतवणूक केली असेल तुम्हाला त्याचे रिवॉर्ड मिळण्याचे चान्सेस हे फार जास्ती असतात, जे मोस्ट ऑफ लोक करत नाही. तर ते करणं फार इम्पॉर्टंट आहे. आणि लक्षात घ्या, एका म्हणजे समजा तुम्ही जरी शेअर्समध्ये पैसे लावसा, आज जसं आम्ही शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवायचं आम्ही शिकवतो, शेअर्समध्ये तुम्ही जरी पैसे लावसाल तरी पण त्यामध्ये पण एका कंपनीमध्ये तुम्ही पैसे गुंतवून ठेवायचे नाही, विभाजित केलं पाहिजे. तुमचे पैसे हे डायव्हर्सिफाईड असले पाहिजे. लक्षात घ्या, कुठलीही कंपनी असो, एव्हरी बिझनेस इज अ कॅल्क्युलेटेड रिस्क. कोणी सांगू नाही शकत की पुढच्या 10-15-20 वर्षात खरोखर चांगली ग्रोथ होईल की नाही, पण तुम्ही जर कॅल्क्युलेटेड रिस्क घेऊन तुम्ही 10 कंपनीमध्ये पैसे लावले फॉर शुअर त्यातनं 7-8 तुम्हाला फायदा करून देतील. तर हे इम्पॉर्टंट आहे. तेच नाही तर इव्हन काही लोकांना भरपूर जास्त पैसा आपला बँकेत ठेवायची सवय असते. तुम्ही जर बँकेत जरी पैसा ठेवा असाल तरी पण तुमच्या जर जास्ती पैसा असेल, पहिले तर मी लोकांना बोलतो जास्ती पैसा बँकेत ठेवायचाच नाहीये, कारण ते तेवढं महागाईला भेट करू शकत नाही. तरी पण जर आपल्याला ठेवायची सवय असेल तर मी बोलेन की तुम्ही वेगळ्या बँकांमध्ये पैसे ठेवा. जास्ती पैसा असेल तर वेगळ्या बँकांमध्ये पैसा तुमचा डायव्हर्सिफाईड असला पाहिजे. दोन करो, एखादी बँक डगमगायला आली काय प्रॉब्लेम मध्ये असेल तर तुम्हाला तुमचे सेफ हे राहतील, नाही तर एका एक्स्ट्रा सगळे पैसे तुमचे जातील. तर तुमचा फंड शुड बी वेल डायव्हर्सिफाईड असं नक्कीच. म्हणजे माहिती, कॅल्क्युलेटेड रिस्क, आणि त्याच्यानंतर पेशन्स, आणि आता तुम्ही जसं सांगितलं की पैशांचं विभाजन करायला शिकलं पाहिजे. या चौथ्या नंतर पाचवा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट कोणता आहे? पाचवा आणि पाचवा जो आपला नियम असेल ते म्हणजे की तुमच्या ज्या गुंतवणूक आहेत, आता मी जसं बोललो की 3-4 वर्ष इन्व्हेस्टेड राहायचं, कुठे गुंतवणूक कराल तिकडे, आणखीन एक करायचं म्हणजे ते म्हणजे तुम्ही ज्या गुंतवणूक केला त्याचा जे स्टडी आहे किंवा त्याचं जे तुम्ही जे तुम्ही चेक करसाल गुंतवणूक करता, तुम्हाला दर 6 महिन्यात एकदा करायचं. लोकांना सवय असते की गुंतवणूक केलेली आहे सारखं बघत, अरे वाढले का वाढले का वाढले का, जर मी सारखं तर तुम्हाला कालावधी ठरवायला पाहिजे. कालावधीनंतर कमीत कमी 6 महिने तुम्हाला बघायचं नाही त्या ठिकाणी. तर 6 महिन्याने एकदा तुम्ही तुमच्या गुंतवणूक उघडून बघू शकता, बाबा नक्की काय झालं, किती वाढले, कमी झाले, तरच तुम्हाला फायदा मिळेल. तुम्ही सारखं बघत राहिला तर तुम्हाला तेवढं फायनान्शियल ग्रोथ ही मिळणार नाही, तुमचं मन तिकडे सारखं अडकून राहील. तर हे माझा पाचवा नियम हा असेल. म्हणजे पेशन्स थोडक्यात असं आपण म्हणू शकतो. जसा दुसरा नियम तुम्ही महत्त्वाचा सांगितला की पेशन्स असले पाहिजे, मला वाटतं कालावधीसाठी पण तोच नियम लागू पडतो की लगेचच आपल्याला जर चांगलं भरघोस यश हवं असेल तर थोडीशी पेशन्स ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तर आपण 6व्या नियमाकडे वळूयात. यशस्वी गुंतवणुकीचे 10 नियम आपल्याला शशांक सर सांगत आहेत. 5 नियम शशांक सरांनी सांगितलेले आहेत, माहिती, कॅल्क्युलेटेड रिस्क घेणं खूप महत्त्वाचं आहे, त्याचबरोबर पेशन्स असणं हे खूप महत्त्वाचं आहे, आणि त्याचबरोबर पैशांचं विभाजन हे खूप फायदेशीर ठरू शकतं.
शकतं आणि आत्ताच त्यांनी सांगितलं कालावधी सतत वॉच न ठेवता एक 6 महिन्यांनंतर खरं तर आपल्याला किती इन्कम आलेला आहे काय बेनिफिट झालेले आहे ते आपण चेक करू शकतो. सहावा जो नियम असेल ते म्हणजे तुम्ही गुंतवणुकीची सवय आपल्याला लावून घ्या. काय लोक करतात पहिले म्हणजे कधी गुंतवणूक करत नाही जरी केला एक साथ कधी पैसे टाकून बसतो नंतर कधी बघतच नाही. बरोबर. तर एक साथ मोठी पुंजी टाकण्याबद्दल माझं म्हणणं असं असेल की तुम्ही दर महिन्याला काही थोडे थोडे पैसे गुंतवत राहा. जसं काइंड ऑफ म्युच्युअल फंडात एसआयपी असतं दॅट इज अनेक लोकांना वाटतं एसआयपी म्हणजे कुठला म्युच्युअल फंडचा प्लॅन आहे. हा प्लॅन नसून हे गुंतवणुकीचा प्रकार आहे. एसआयपी मीन्स व्हॉट सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणजे तुम्ही जर दर कालावधीत तुम्ही काही पैसे गुंतवत असताना एसआयपी असं बोलला तर जे तुम्ही म्युच्युअल फंड जाऊ शकता किंवा तुम्ही डायरेक्ट स्वतः देखील गुंतवू शकता शेअर बाजारात किंवा बाकी कुठेही तुम्ही गुंतवू असाल त्या ठिकाणी. तर तुम्ही तुमचा जो इन्कम आहे त्यातनं थोडा भाग जो आहे तुम्ही दर महिन्याला थोडं थोडं साईडला काढून तुम्ही गुंतवणूक केली पाहिजे. बिकॉज अकॉर्डिंग टू मी इन्व्हेस्टमेंट इज नॉट अ वन टाइम प्रोसेस इट्स अ जर्नी. हा एक प्रवास आहे. तर तुम्हाला तो रेग्युलर जर केलं तुम्हाला भरपूर चांगली ग्रोथ ही मिळू शकते. एक्झाम्पल घ्या समजा तुम्हाला जर चांगलं हेल्थ पाहिजे असेल ओके तर तुम्ही समजा जर तुम्ही महिन्यातनं एकदा समजा जिमला गेला तुम्ही 7-8 तास जिम केली त्यांना तुम्ही महिन्यावर जिमच नाही गेली तुम्हाला हेल्थ चांगली नाही मिळणार. पण तुम्ही रोज भले एक तास होईना पण रोज नियमित करा तुम्हाला चांगली हेल्थ ही मिळेल. तसंच मला वाटतं फायनान्शियल हेल्थ बद्दल आहे की तुम्ही दर महिन्याला आपल्याला सवय लावून घ्या इन्कम मला मी थोडा भाग मी गुंतवणूक टाकत जाईन आणि तुम्हाला नक्कीच काही महिन्यात किंवा वर्षात तुम्हाला चांगला ग्रोथ ही बघायला मिळू शकते. नक्कीच. म्हणजेच काय तर गुंतवणुकीची सवय आणि त्याच्यामध्ये कंटिन्युटी खरं तर नियमितता असणं हे खूप महत्वाचं आहे. नाहीतर एकदा गुंतवणूक करून आपण विषय सोडून देतो तसं नाहीये. तर नियमितता याची सवय असणं हे खूप महत्वाचं आहे. यशस्वी गुंतवणुकीचे 10 नियम आपण बघतोय. 6वा नियम झालेला आहे. 7वा नियम काय असेल? 7वा आपला जो नियम असेल ते म्हणजे जेवढं तुम्हाला प्रयत्न करता येईल. आज होतं असं की आपण जेव्हा गुंतवणूक करायचा विषय होतो त्यावेळी आपण काही एजंट्सकडे राहतो. लक्षात घ्या बँक्स म्युच्युअल फंड इन्शुरन्स FDs PPA बॉन्ड हे जेवढे पण आहेत हे सगळे एजंट्स आहेत दलाल आहेत हे सगळे उचलून टाकतात कुठे हो पैसा. तर इक्विटी आणि प्रॉपर्टी इक्विटी म्हणजे शेअर बाजार आणि प्रॉपर्टी म्हणजे मालमत्ता. जेवढा तुम्ही प्रयत्न कराल की बाबा या एजंट्सकडे मला जायचं नाहीये मी माझा पैसा स्वतःहून डायरेक्टली गुंतवेन तर तुम्हाला जास्ती फायनान्शियल यश मिळू शकतं. का? कारण एजंट लोकांचं काम काय असतं दलालचं काम काय असतं पहिले आपले खिसे भरणं नंतर वाचलं तर तुम्ही. तर म्हणूनच मी बोलेन की तुम्ही जर स्वतः या गोष्टीचं ज्ञान घेतलं तुम्हाला भरपूर चांगलं फायनान्शियल यश मिळू शकतं आणि नक्कीच तुम्हाला चांगली ग्रोथ मिळू शकते. तर तुम्ही डायरेक्ट गुंतवणूक करायचा प्रयत्न केला पाहिजे त्याचं ज्ञान घेतलं पाहिजे असं मला वाटतं. हा माझा पुढचा नियम असेल. माझा 7वा नियम हा असेल. 7व्या नियमाबद्दल थोडंसं सविस्तर सांगा सर. कदाचित काही कन्फ्युजन असू शकतं प्रेक्षकांमध्ये तर ह्या 7व्या नियमाबद्दल थोडंसं सविस्तर. 7वा नियम लक्षात घ्या. आज होतं असं की आज आपल्याला काय वाटतं की मी म्युच्युअल फंडात पैसे गुंतवले तर माझे पैसे ग्रो होतील ते नक्कीच तुम्ही जर चांगला गुंतवतो तुम्ही होतीलच ग्रो काय प्रॉब्लेम नाही आहे. पण लक्षात घ्या म्युच्युअल फंड आहे किंवा बँका आहे ते उचलून मी काय बोललो कुठे लावतात तर इक्विटी आणि प्रॉपर्टी पैसा लावतात. आज जर तुम्हाला त्यातनं ते लोक जर तुम्हाला रिटर्न्स काढून देत असेल नक्कीच ते स्वतःचा प्रॉफिट पहिला घेणार नंतर तुम्हाला देणार तुम्हाला पूर्ण तर देणार नाही. पण ठीक आहे तुम्हाला जर ज्ञान नसेल या गोष्टींचा तुम्ही त्यांच्या थ्रू गेला काही हरकत नाही. एकदमच काही न करण्याबद्दल काहीतरी केलेलं बरं. पण तुम्ही जर याचं योग्य ज्ञान घेतलं जसं आम्ही पण त्याचं त्या गोष्टींचं ज्ञान हे आम्ही आमच्या कार्यशाळेत देत असतो तुम्ही ह्याचं योग्य ज्ञान घेतलं तुम्ही स्वतःचा प्रयत्न केला तर तुम्हाला जे यश अपेक्षित आहे त्याहून कदाचित जास्त यश हे मिळू शकतं फायदा मिळू शकतो जे की तुम्हाला कदाचित हे जे एजंट्स आहेत बँक म्युच्युअल फंड इन्शुरन्स वगैरे हे तुम्हाला तेवढं यश हे मिळू शकत देऊ शकत नाही असं मला वाटतं. सो तुम्ही नक्कीच याचं ज्ञान घ्या तुम्हाला चांगला बेनिफिट आहे. ते स्रोत काय असू शकतात माहितीचे? येस माहितीचे इन्फॉर्मेशन जे तुमचे जे सोर्सेस जे आहेत त्यातनं लक्षात घ्या की ठीक आहे तुम्ही न्यूज पेपर टी व्ही चॅनल्स जे ओके किंवा तुम्ही यूट्यूबवरती गुगलवरती वर बघू शकता. पण लक्षात घ्या तुम्ही माहिती सगळीकडनं घ्या पण असं मी लोकांना दरवेळी बोलतो की ऐका जनाचा पण करा मनाचा. माहिती फक्त माझी तुम्ही माहिती घेत आहात ते फक्त इन्फॉर्मेशनसाठी ठीक आहे पण त्या इन्फॉर्मेशन डायरेक्ट डिसिजन घेऊ नका मला ह्याच्यावर गुंतवायचं ती कदाचित इन्फॉर्मेशन चुकीची पण असू शकते. ओके तर त्याची तुम्ही स्वतः पण अभ्यास करा खरोखर जे इन्फॉर्मेशन मिळालेली ती फायदेशीर आहे का खरोखर मला म्हणजे फायदा होईल का तुम्हाला. तुम्ही जर सॅटिस्फाईड असाल तुम्ही जर कन्व्हिन्स असाल तर तुम्ही नक्कीच तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. म्हणजे सेल्फ स्टडी तौलनिक अभ्यास सुद्धा खूप गरजेचं आहे याच्यामध्ये. 8वा नियम काय? येस 8वा जो आपला नियम असेल ते म्हणजे तुम्ही जी रिस्क घेत आहात आता मी तुम्हाला बोललो कॅल्क्युलेट रिस्क घेणं इम्पॉर्टंट आहे पण तुम्ही जे रिस्क घेत आहात ते तुम्हाला अकॉर्डिंग टू युअर एज ही रिस्क घेतली पाहिजे. म्हणजे जसं तुमचं वय वाढत जातं तशी तुम्हाला रिस्क ही कमी करायला लागते. म्हणजे 100 - युअर एज समजा एखाद्या व्यक्तीचं एज असेल समजा 30 तर 100 - इज एज म्हणजे तो 70 राहतात 70 राहतात तर त्याच्या इन्कमचा किंवा त्याच्यासाठी जे काही पुंजी असेल काय त्याच्या पैसे पडलेले असेल त्याच्या मॅक्झिमम 70% ते इन्व्हेस्टमेंट करू शकतात रिस्की असेट्समध्ये. लक्षात घ्या तुम्ही जर यंग असाल तुमच्या आता वय असेल तर जास्ती जास्त कॅल्क्युलेट रिस्क घ्या कारण हेच वय रिस्क घेण्याचं असं. आज जर तुम्ही रिस्क नाही घेतली तर तुम्ही पुढे काय करणार पुढे जाऊन तुमचं जे दीर्घकालीन आयुष्य असेल रिटायरमेंटचं एज असेल तुमचं जास्त रिस्की असेल फायनान्शियल स्वरूपात तर तुम्हाला आज रिस्क घेणं
इम्पॉर्टंट आहे. जसं तुमचं वय वाढत जाईल, समजा 50-60 वय तुमचं झालं, त्यावेळी पण रिस्क घेणं हे इम्पॉर्टंट आहे. पण जशी तुमचं एज वाढत जाईल तुम्हाला तशी रिस्क कमी करत जायची असते. येस, पण रिस्क घ्यावी लागते त्यावेळी, कारण तुम्ही रिस्क घेतली तुम्ही तुमचे पैसे मागायला बीट करणार नाही रिस्क नाही घेतली तर. पण ते तुम्हाला रिस्क कमी करा लक्षात घ्या. जे तुमचं सिनियर एज असतं अबाव 60 हे तुमचं एज हे पैसे टाकायचं नसतं तर पैसे काढायचं उपभोग घ्यायचं एज असतं. तर त्यामुळे त्यावेळी तुम्ही थोडे कमी पैसे तुम्ही लावू शकता, पण लावणं हे इम्पॉर्टंट आहे. तर हा माझा पुढचा नियम असेल. हा जो आठवा नियम आहे शशांक सर, तो तरुणांसाठी विशेष करून खूप फायदेशीर आहे. जे तरुण आता तरुण प्रेक्षक आपले जे हा कार्यक्रम बघत आहेत त्यांच्यासाठी, कॉलेज गोईंग स्टुडंट्स असतील त्यांच्यासाठी, आणि नवीन आता सध्या वर्किंग असणारे जे यंग पीपल आहे तरुणांसाठी, खरं तर हा खूप मोलाचा सल्ला आहे. कॅल्क्युलेटेड रिस्क जेवढी तुम्ही आता या तरुण वयात जास्त घ्याल तेवढं बेनिफिट तुम्हाला उतार वयात जास्त मिळणार आहे. जेव्हा की तुम्ही म्हटलात जसं की उपभोगायचं वय असतं ते ज्येष्ठ नागरिक असण्याचं वय, त्यामुळे निश्चितच आता तुम्ही रिस्क घेतली तर त्याचा फायदा तुम्हाला भविष्यात होणार आहे. त्यामुळे आठवा जो नियम आहे यशस्वी गुंतवणुकीचे 10 नियमांपैकी आठवा नियम हा तरुणांसाठी अत्यंत महत्वाचा असा आहे. तर शशांक सर, फक्त 2 नियम आपले राहिलेले आहेत, तर 9वा नियम कोणता आहे? येस, 9वा जो आपला नियम असेल ते म्हणजे तुम्ही जे गुंतवणूक करा तुमच्या रिक्वायरमेंट किंवा तुमच्या गरजा काय त्यानुसार तुम्ही गुंतवणूक करा. म्हणजे तुम्हाला लिक्विडिटीची लिक्विडिटी म्हणजे काय, कॅश लगेच कधी कधी लागू शकते ह्या अनुसार तुम्ही तुमच्या गुंतवणूक करा. म्हणजे काय, समजा तुमच्या घरी कोणी आजारी व्यक्ती असेल, ओके, किंवा तुम्हाला अचानक कुठे पैशाची गरज लागणार कुठल्याही वैयक्तिक कारणासाठी, तर तुम्ही अशा ठिकाणी गुंतवणूक करून ठेवा ज्यामध्ये तुम्हाला लगेच ते लिक्विडेट करता येतील, लगेच तुम्हाला ते पैसे काढता येतील. अनेकदा आपल्याकडनं हे पण चूक होते की आपण ठीक आहे एका ठिकाणी गुंतवणूक जिकडे तुम्हाला चांगले रिटर्न्स पण मिळू शकतील किंवा मिळत आहेत, पण जेव्हा गरज आहे तेव्हा ते पटकन आपल्याला लिक्विडेट करता येत नाही. एक्झाम्पल काय, समजा प्रॉपर्टीमध्ये पैसे लावले, प्रॉपर्टी भले तुम्हाला चांगला रिटर्न्स मिळाला असेल, तुमच्या प्रॉपर्टीवर भरपूर पैसा असेल, पण अचानक देवणाकडे कोणी आजारी पडलं किंवा अचानक कुठे तुम्हाला पैसे लागले, प्रॉपर्टीचे पैसे मिळायला जवळपास 45 दिवस लागतात. समोरच्या व्यक्तीला ज्याला तुम्ही विकली प्रॉपर्टी त्याला 45 तरी द्यावे लागतात तुम्हाला पैसे द्यायला. तुम्हाला जर 1-2 दिवसात पैसे पाहिजे तुम्हाला ते रिटर्न्स मिळणार, जर तुमच्याकडे मोठा पैसा असेल पण योग्य वेळी कामाला नाही आला, समजा कोणी आजारी व्यक्ती त्याला त्याच्या उपचारासाठी कामाला नाही आला पैसा, तर पैसा फायदा काय आहे, गुंतवणूक काही फायदा नाही. म्हणून ते पण लक्षात ठेवणं फार इम्पॉर्टंट आहे. बाबा मला लिक्विड कॅश कधी केव्हा लावू शकते, कधी मला कुठली गरज आहे त्यानुसार तुम्ही गुंतवणूक करा, आणि तरच तुम्हाला म्हणा तुम्ही प्रॉपर फायनान्शियल मॅनेजमेंट. मला वाटतं लिक्विड कॅश ही कन्सेप्ट खरंच खूप फायदेशीर आहे, कारण कधी कोणाला अर्जंट इमर्जन्सी येईल कुठल्या पैशांसाठी ते सांगता येऊ शकत नाही. त्यामुळे 9वा जो मुद्दा आहे तो पण खरंच प्रेक्षक खूप महत्वाचा आहे, लिक्विड कॅशचा हा मुद्दा आहे. आणि आपण शेवटच्या मुद्द्याकडे आलेलो आहोत. यशस्वी गुंतवणुकीचे 10 नियम आपल्याला शशांक सर सांगत आहेत. श्रीमंत होणारा प्रत्येक प्रेक्षक जो आहे आपला, तो हा कार्यक्रम अगदी मनपूर्वक ऐकत आहे. दहावा आणि मोस्ट इम्पॉर्टंट नियम म्हणजे, जसं आपण पहिल्या नियमात बोललो की एखाद्या गोष्टीचा अभ्यास करणं इम्पॉर्टंट आहे, ओके, आणि त्याच्यानंतर गुंतवणूक करा, तसं 10वा नियम माझा असा असेल की एखाद्या गोष्ट जास्ती पण अभ्यास करू नका. म्हणजे माझं म्हणणं असं की टू मच अनालिसिस मेक्स पॅरालिसिस. ओके, टू मच अनालिसिस मेक्स पॅरालिसिस. तुम्ही एखाद्या गोष्टी जास्ती स्टडी केला काही असुरक्षितता होतं असं की तुम्ही नको त्या गोष्टी तुम्ही अनालाइज करत बसला, जे गरज नाही तुम्ही त्याचा जास्ती स्टडी करत बसला, तर होईल असं की यू विल एंड अप विथ रॉंग डिसिजन. कारण तुमचं माइंड कन्फ्यूज होतं की बाबा खरोखर फायदेशीर आहे की नाही आहे, तुम्ही कन्फ्यूज होऊन तुम्ही रॉंग डिसिजन घेता आणि तुम्ही उलट प्रॉब्लेम मध्ये येऊ शकता. उदाहरण घ्या, आम्ही जसं आम्ही शेअर ट्रेडिंग पण करतो, शेअर ट्रेडिंग करत असताना मला तुम्हाला सांगायला आवडेल की मी एका वेळी 90-100 कंपन्या अनालाइज करतो आणि ट्रेडिंगवर लोकांना चांगले पैसे आम्ही कमवून देतो. पण तेच जर मी भरपूर अनालाइज करत बसलो तर मी एवढ्या कंपन्यांचं अनालिसिस मी करू शकत नाही आणि लोकांना फायदा पण होणार नाही. लिमिटेड अँड परफेक्ट अनालिसिस तुम्हाला नक्कीच चांगलं यश मिळेल. नुसतं गुंतवणूक नाही तर आयुष्यात तुम्हाला कुठलंही डिसिजन घ्यायचं, नक्कीच अभ्यास करा, पण गरज नसताना त्याचा इनडेप्थ म्हणजे नको त्या गोष्टी त्याचा अनालाइज करत बसू नका, ज्याने का तुम्ही कन्फ्युज झाला आणि चुकीचा डिसिजन घ्याल असं मला वाटतं. हा आपला 10वा आणि शेवटचा नियम जे आपण फॉलो करणं फार इम्पॉर्टंट आहे. माहिती महत्वाची आहे, मात्र लिमिटेड आणि परफेक्ट इन्फॉर्मेशन महत्वाची आहे. अतिरेक नसावा माहितीचा, जेणेकरून तुम्हाला स्वतःला असुरक्षितता वाटू शकते. त्यामुळे लिमिटेड आणि परफेक्ट खरं तर इन्फॉर्मेशन हा शेवटचा आणि महत्वाचा मुद्दा शशांक सरांनी सांगितलेला आहे. यशस्वी गुंतवणुकीचे 10 नियम शशांक सरांनी या ठिकाणी सांगितलेले आहेत. त्यामध्ये कॅल्क्युलेटेड रिस्क ही तरुणांनी विशेषतः घ्यायला हवी, कारण आता त्यांचं तरुण वय आहे आणि याच वयात ते खरं तर जास्तीत जास्त रिस्क घेऊ शकतात, जेणेकरून भविष्यात त्यांना निश्चितच जास्तीत जास्त आर्थिक फायदा होऊ शकतो. शशांक सर, राज्यभरात खरं तर तुमचं हे मार्गदर्शन ऐकून प्रत्येकाला तुमची कार्यशाळा अटेंड करण्यासाठी उत्सुक आहेत प्रेक्षक, तर त्या कार्यशाळांमध्ये नेमकं तुम्ही काय मार्गदर्शन करतात हे थोडंसं प्रेक्षकांना सांगा. येस, आमची ज्या मोफत कार्यशाळा ज्या चालतात त्यामध्ये आम्ही मेनली 2 गोष्टी शिकवतो. पहिलं म्हणजे आम्ही शेअर बाजारमध्ये ट्रेडिंग कशी करायची ह्याचं आम्ही ज्ञान हे देत असतो, आणि त्याचबरोबर आम्ही गुंतवणुकीचं देखील ज्ञान हे देतो. पहिलं आपण थोडं शेअर मार्केट ट्रेडिंग मध्ये बोलूया. शेअर बाजारमध्ये ट्रेडिंग करून, शेअर मार्केट ट्रेडिंग म्हणजे काय, तर रोजची जी शेअर बाजार उलाढाल होते, जे उलाढाल होते त्याचा रोजच्या रोज फायदा उचलणं,
त्याला म्हणलं जातं शेअर ट्रेडिंग. ज्याचं तुम्ही योग्य ते ज्ञान घेऊ शकता, आम्ही शून्यपासून तुम्हाला ह्याचं ज्ञान हे देतो. तुम्हाला ज्या ज्या वेळ मिळेल तुम्ही त्यावेळी ट्रेडिंग करून तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. ज्यामध्ये शिक्षणाशिवाय वयाशिवाय काही अट नाही आहे. कोणीही यामध्ये येऊ शकतं, एक व्यावसायिक असेल, एक गृहिणी असेल, एक नोकरी करणारी व्यक्ती असेल, किंवा एक कॉलेज स्टुडंट असेल, त्यामध्ये कोणी येऊ शकतं आणि त्याचं ज्ञान हे घेऊ शकतं. तुम्ही समजा जर 1,00,000 रुपये गुंतवले तर तुम्हाला एक दिवसाला 3,000-4,000 रुपये तुम्ही सहजरित्या कमू शकता. किंवा तुम्ही जे 10,000 गुंतवले तर तुम्ही दिवसाला 700-800 रुपये तुम्ही त्यामध्ये सहजरित्या कमू शकता, ज्या ज्या तुम्हाला वेळ मिळेल त्यानुसार. तसंच आम्ही तुम्हाला हे झालं ट्रेडिंगबद्दल, तसं आम्ही तुम्हाला गुंतवणूकचं पण ज्ञान देतो. तुम्ही शेअर बाजार नाही तर बाकी इतर तुम्ही कुठून तुम्ही कसे पैसे वाढू शकता याचं आम्ही ज्ञानही देतो. आज लक्षात घ्या, आपण जसं आता एवढ्या बोललो मॅडम की आपण नोकरी व्यवसाय करतो, पैसे कमवतो, सगळं करतो, पण कमवलेले पैसे आपल्याला नेमके कुठे गुंतवायचे, कसे वाढायचे, याचं कसं नियोजन करायचं हे आपल्याला माहिती नसतं. हे जर तुम्हाला माहिती नसतं तुम्ही तुमच्या आयुष्यात फायनान्शियल ग्रोथ कधी करू शकत नाही. लक्षात घ्या, तुम्ही पैशासाठी काम करता ठीक आहे, पण ज्यावेळी तुम्ही तुमच्या पैशाला कामाला लावाल तेव्हा तुम्ही जास्ती पैसे हे कमवाल, तर ते आम्ही तुम्हाला त्याचं ज्ञान हे आमच्या कार्यशाळेत देत असतो. हे वाक्य तुमचं खूपच आवडलं मला खरं तर, आणि प्रेक्षकांना सुद्धा खरं तर ते विसरू शकणार नाही असं हे वाक्य आहे की तुम्ही काम तर करतच असतात, मात्र तुमच्या कामामुळे तुम्हाला किती आर्थिक बेनिफिट होतो त्याऐवजी तुम्ही तुमच्या पैशांना इन्कमला जर कामाला लावलं तर निश्चितच तुम्हाला दुप्पट आणि तिप्पट आर्थिक फायदा होऊ शकतो. शशांक सर, खूप छान असं मार्गदर्शन या ठिकाणी तुम्ही देत आहात. तर या कार्यशाळांबद्दल जी माहिती दिली, तर सध्या राज्यभरात कुठे कुठे आपल्या कार्यशाळा कार्यरत आहेत? म्हणजे आमच्या ज्या मोफत कार्यशाळा ज्या आहेत, ह्या मुंबईमध्ये दादर आणि ठाणे या ठिकाणी चालतात. त्याचबरोबर मुंबईच्या बाहेर पुणे, नाशिक आणि कोल्हापूर आमच्या ठिकाणी मोफत कार्यशाळा चालतात. ओके, लक्षात घ्या, मी या 5 ठिकाणी आमच्या मोफत कार्यशाळा घेतो. मुंबईमध्ये दादर, ठाणे, मुंबईच्या बाहेर पुणे, नाशिक आणि कोल्हापूर. कारण या स्वतः मी या जाऊन कार्यशाळा घेतो, त्यामुळे आम्ही या एवढेच एरिया कव्हर करू शकतो. तर बाकीच्या महाराष्ट्रात लोकांना त्या ठिकाणी येऊन ह्या अटेंड कराव्या लागतील. लक्षात घ्या, कार्यशाळा पूर्णतः मोफत आहे, तुम्हाला रजिस्ट्रेशन वगैरे काही गरज नाही आहे. तुम्ही डायरेक्टली या कार्यशाळा येऊ शकता, फक्त एक छोटासा मिस कॉल द्यायचा आहे आमच्या नंबर्सवरती. तुम्हाला आमचे नंबर टीव्ही स्क्रीनवर दिसत असतील, फक्त छोटासा मिस कॉल द्या आमच्या नंबरवरती. तुम्हाला सर्व कार्यशाळा तुम्हाला SMS थ्रू येऊन जातील. जी पाहिजे तुम्ही कार्यशाळा अटेंड करू शकता, त्याचा फायदा हा घेऊ शकता. लक्षात घ्या, तुम्ही याचा कार्यशाळा अटेंड करा, तुम्हाला भरपूर चांगला बेनिफिट मिळेल, तुम्हाला भरपूर चांगलं ज्ञान या गोष्टींमध्ये मिळेल, आणि तुम्हाला एक ट्रेडिंग थ्रू तुम्हाला वेगळा इन्कम सोर्स पण डेली जनरेट होईल, आणि प्लस तुम्हाला गुंतवणूकचं पण चांगलं ज्ञान मिळेल, ज्यातनं तुम्ही चांगलं नक्की आर्थिक यश मिळवू शकता. शशांक सर, मला एक प्रश्न तुम्हाला आवर्जून विचारा असा वाटतो की हे जे 10 नियम तुम्ही सांगितलेले आहेत, या 10 नियमांचं पालन करणारा असा कोणता प्रेक्षक जो हा कार्यक्रम बघून तुमच्या कार्यशाळेला आलेला आहे आणि त्यातून त्याला फायदा झालेला आहे, असं कोणतं उदाहरण आत्ताचं जिवंत ताजं आहे तुमच्या समोर? येस, नक्कीच मला सांगायला आवडेल. लक्षात घ्या, माझ्याकडे एक सिनियर व्यक्ती आहे, ते स्वतः माझ्या सेशनला आलेले, पुण्याच्या सेशनमध्ये आलेले, ज्यामध्ये त्यांनी आपल्या मुलीसाठी काही पैसे जमा करून ठेवलेले काही वर्षापूर्वी, आणि ते एका चुकीच्या ठिकाणी ते गुंतवण्याचा विचार करत होते. म्हणजे चुकीची गुंतवणुकीची स्कीम होती, त्यांनी ते पैसे गुंतवण्याचा विचार करत होते, आणि त्यांना माहिती नव्हती चुकीची गुंतवणूक स्कीम आहे. पण त्यांनी माझा कार्यक्रम पाहिला, त्यातनं त्यांना ते अलर्टनेस आलं की बाबा आपण गुंतवणूक हे चुकीचं आहे, आणि ती बऱ्यापैकी मोठी अमाऊंट होती. त्यांनी आपल्या मुलीच्या लग्नासाठी ते पैसे जमा करून ठेवलेले, तर त्यातनं ते वाचले आणि त्यांनी ते पैसे चांगल्या ठिकाणी गुंतवले, ज्यांना त्यातनं त्यांना खरोखर चांगला फायदा आला. आणि ते म्हणून मग ते कार्य आमच्या आपल्या कार्यक्रमामध्ये आलेले, आणि त्यांना नक्कीच त्यातनं भरपूर चांगला फायदा त्या. छान असं हे यशस्वी उदाहरण आपण म्हणू शकतो, यशस्वी गुंतवणुकीचे हे 10 नियम जे शशांक सरांनी आपल्या या आजच्या एपिसोडमध्ये सांगितले, ते निश्चितच तुम्ही सुद्धा तुमच्या लाईफमध्ये फॉलो करा, जेणेकरून तुमचं श्रीमंत होण्याचं जे स्वप्न आहे ते तुम्ही पूर्ण करू शकता. शशांक सर, आणखी एक प्रश्न, तरुणांसाठी तुम्ही काय मार्गदर्शन कराल? कारण विशेषतः हे ज्येष्ठ नागरिकाचं तुम्ही उदाहरण सांगितलं खरं तर आत्ताचं, पण जे तरुण आत्ता प्रेक्षक आपला हा कार्यक्रम बघताय, त्यांच्यासाठी तुमचं काय मार्गदर्शन सल्ला असेल या 10 नियमांव्यतिरिक्त? येस, लक्षात घ्या, आपले जे तरुण जी पिढी आहे तेच आपल्या देशाचे फ्युचर आहेत. आज होतं असं मॅडम की जी तरुण पिढी म्हणजे कॉलेज करणे असो किंवा कॉलेज समजून नोकरी व्यवसाय करणे असो, त्यांना ठीक आहे, त्यांनी इव्हन मी पाहिलेलं की ज्यांनी MBA इन फायनान्स केलेलं, ज्यांना फायनान्शियल ज्ञान आहे, पण त्यांना पुस्तकी फायनान्शियल ज्ञान असतं, त्यांना प्रॅक्टिकल ज्ञान हे नसतं. ती लोक आपले पैसे हे त्यांना म्हणजे कुठे गुंतवायचे त्याचं नियोजन हे माहिती नसतं. आणि आज आपलं स्टँड ऑफ लिव्हिंग जपण्याच्या नादात आज मी मुलं पाहिलेली आहेत की त्यांचा 2-3-4 महिन्याचा पगार हा एका मोबाईलमध्ये गेलेला असतो, किंवा एखादी बाईक वगैरे घेण्यामध्ये गेला असतो. तर माझं म्हणणं असं आहे की ठीक आहे, तुम्ही या गोष्टी घ्या, पण त्याबरोबरच तुमचं फ्युचर, आज आपण फक्त सध्याचा विचार करतो पण फ्युचरचा आपण विचार करत नाही. तर तुम्ही आत्ता भले कमवायला लागले असाल किंवा तुम्ही कॉलेज करत असाल आणि तुम्हाला पॉकेटमध्ये आई वडिलांकडे मिळत असेल, तर त्याचं नियोजन करायला आजच तुम्ही शिका. आज जेव्हा तुम्ही ज्ञान घ्याल, तुम्हाला नक्कीच फ्युचरमध्ये ज्यावेळी तुम्ही चांगले पैसे कमवाल, तुमचं फ्युचर हे चांगलं सिक्युअर्ड असेल, आणि तुम्ही जेव्हा तुम्ही तुमचं लग्नाचा वय येईल किंवा तुम्ही तुमची मुलं होती, तुमच्याकडे भरपूर चांगला पैसा हा त्या ठिकाणी असेल. आपण काय विचार करतो, जाऊ दे पुढे विचार करूया, थोड्या दिवसांनी विचार करूया, तर असं चालणार नाही. लक्षात घ्या, वॉरन बफे जे जगातील
तिसऱ्या नंबरचे सर्वात श्रीमंत व्यक्ती आहेत. ह्यांनी वयाच्या 11 वर्षी आपल्या गुंतवणूक चालू केल्या आणि असं भरपूर चांगले यशस्वी झाले. तरी पण ते बोलतात मी भरपूर लेट केला, आणखीन थोडं लवकर चालू केलं. असे त्यांचे विचार, म्हणून ते सर्वात श्रीमंत आहेत. तर आपण तसे विचार नक्कीच केले पाहिजे असं मला वाटतं. अत्यंत मस्त असं उदाहरण दिलेलं आहे तुम्ही शशांक सर. तुम्ही 10 नियम सांगितलेले आहे आणि दरवेळेसच खरं तर जेव्हा जेव्हा आपला हा कार्यक्रम असतो तेव्हा तेव्हा अत्यंत मूल्यवान असं मार्गदर्शन करत असतात आणि त्याचा लाभ अनेक प्रेक्षकांना झालेला आहे. ते प्रेक्षक स्वतः कॉल करून त्यांचा अनुभव सांगत असतात. तर तुम्हालाही श्रीमंत व्हायचं असेल तर निश्चितच शशांक सरांची कार्यशाळा आवर्जून अटेंड करा आणि तुम्ही श्रीमंत व्हा. तर आज पासवर्ड श्रीमंतीचा आमच्या खास कार्यक्रमात वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या बातम्यांसाठी बघत रहा Zee24 तास आणि रहा एक पाऊल पुढे. Zee24 तास रहा एक पाऊल पुढे.